झी मराठी, चर्चाही होणारच. हातकणंगले तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी विनोद शिंगे यांची निवड करण्यात आली. राज्याध्यक्ष व संस्थापक राजा माने व जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कोल्हापूर इथं शाहू सभागृहात आयोजित जिल्हा डिजिटल पत्रकार संघटनेच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह पत्रकार बांधव उपस्थित होते. राजा माने यांनी विनोद शिंगे यांना शुभेच्छा देताना डिजिटल माध्यमांची वाढती भूमिका अधोरेखित केली. ग्रामीण भागातील प्रश्न प्रभावीपणे मांडण्यासाठी डिजिटल पत्रकारांनी एकत्रितपणे कार्य करण्याचं आवाहन त्यांनी केलं. नवनियुक्त अध्यक्ष विनोद शिंगे यांनी संघटनेची ध्येय धोरणे प्रभावीपणे राबवण्याचा तसेच पत्रकारांचा हक्क व प्रश्नासाठी कटिबद्ध राहण्याचा निर्धार व्यक्त केला. तालुक्यातील डिजिटल पत्रकारांना संघटित करून त्यांचे प्रश्न सोडवणं, प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करणं, सामाजिक बांधिलकी जपणं यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांचे आभार मानण्यात आले. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगे.